परमेश्वराच्या पवित्र भक्तीला आपण प्रारंभ करीत असताना पेंटिकॉस्ट दिन नंतरचा 16वा रविवार आणि लॉकडाऊनचा 27वा रविवार आणि अशा विशेष अशा पवित्र भक्तीला आपल्या मराठवाडा धन प्रांताचे सन्माननीय बिशप साहेब राईट रेव्हरंड एम यू कसाब यांच्या उपस्थितीद्वारे या भक्तीला आपण सुरुवात करीत असताना भक्ती गीत उपास संगीत गीत क्रमांक 102 स्तव तुझा करू द्यावा हे सुखाच्या उगमा हे गीत आपण सर्वजण मिळून यावेळेस गाऊया प्रभूला गौरव देऊया.
आत्मा है आणि त्याच्या उपासकांनी त्याची उपासना आत्म्याने व खरेपणाने केली पाहिजे। पवित्रतेच्या शोभेने परमेश्वराची उपासना करा। हे सर्व पृथ्वी त्याच्या पुढे कंपायमान हो। आपण प्रार्थना करूया। सर्व समर्थ कृपाळू दयाळू स्वर्गीय जिवंत देव बापा, पुन्हा आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो, तुला गौरव देतो। गेल्या संपूर्ण सप्ताहाद्वारे की येतपर्यंत आम्हा प्रत्येकांचं तू सहाय्य केलेलं आहेस, रक्षण केलेलं आहेस, सुरक्षित ठेवलेलं आहेस, आम्ही तुला धन्यवाद देतो। आणि पेंटिकॉस्ट दिनानंतरचा 16वा रविवार आणि लॉकडाऊनचा 27वा रविवार याद्वारे तुझी भक्ती आराधना करण्याकरता तुझ्या गोड सानिध्यामध्ये तू आम्हाला सहभागी केलेला आहेस, आम्ही तुला गौरव देतो, तुझी स्तुती करतो, तुला धन्यवाद देतो। आणि बाबा परमेश्वरा प्रार्थना करतो की आजची ही पवित्र भक्ती तू आशीर्वादित कर। या भक्तीद्वारे प्रभो आज तुझ्या पवित्र वचनातून आमच्या मराठवाडा प्रांताचे सन्माननीय बिशप साहेब राईट रेव्हरेंड एम यू कसाब या पवित्र वचनाकरवी आम्हाला पवित्र परमेश्वरा जे मार्गदर्शन करणार आहे, जो पवित्र मानना तू त्यांच्या करवी आमच्याकरता आणलेला आहे, आणि त्यांनाही तो पवित्र आत्म्याद्वारे स्पर्श कर आणि त्यांचे तू सहाय्य कर। या भक्तीचा सर्व काही तू मार्गदर्शक हो, तुझं गौरव तू करून घे। आम्ही सर्व तुझ्या हाती स्वाधीन आहोत। आमचा मध्यस्थ तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याची आज गोड आणि प्रिय नावाने मागतो, म्हणून तो ऐक, आमेन। परमप्रिय बंधुजन हो, शास्त्र अनेक स्थळी आम्हास उत्तेजन देते की आम्ही आपली बहुविध पापे दुष्टाई ही कबूल करून पदरी घ्यावीत, की सर्व समर्थ देव आमचा स्वर्गातील पिता यापासून ढोंग करून लपू नयेत, पण नम्र लीन अनुतप्त वाज्ञांकित अंतकरणाने ती पदरी घ्यावीत। हेतू हा की देवाची अपार कृपा व दया याकडून त्यांची क्षमा व्हावी। आम्ही देवाजवळ नेहमी आपली पापे नम्रतेने पदरी घेतली पाहिजेतच, पण विशेषत त्याच्याकडून आम्हास प्राप्त झालेल्या अनेक लाभांबद्दल त्याचे उपकार मानण्यास, त्याच्या थोर नावाला साजेशी त्याची स्तुती उघडपणे करण्यास, त्याचे परमपवित्र वचन ऐकण्यास आणि जसे आत्म्यास तसे शरीरासही जे काही आवश्यक असेल ते मागण्यास आम्ही एकत्र जमतो, तेव्हा विशेष करून पाप कबुली केली पाहिजे म्हणून येथे हजर असलेल्या तुम्हा सर्वांस मी यावेळेस विनंती करतो की आपापल्या कुटुंबामधून आपण यावेळेस परमेश्वराच्या सानिध्यामध्ये शुद्ध अंतकरणाने देवाच्या दयासजवळ जाऊया आणि असे म्हणूया, सर्व समर्थ देवाजवळ आपण यावेळेस नम्रतेने आपली पापे कबूल करूया। हे सर्व समर्थ परमकृपाळू बापा, आम्ही चुकलेल्या मेंढरांसारखे तुझा मार्ग सोडून बहकलो आहोत। आम्ही आमच्याच मनाच्या कल्पनेने व इच्छेने चालत आलो आहोत। तुझ्या पवित्र नियमांचे उल्लंघन आम्ही केले आहे। जे करावे ते आम्ही केले नाही आणि जे करू नये तेच आमच्या हातून घडले आहे व आमच्यात काही स्वास्थ्य नाही। म्हणून हे प्रभो आम्हा दीन पाप्यांवर दया कर। जे आपली पापे पदरी घेतात त्यास वाचीव। आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे जी वचने तू मनुष्य मात्रास दिली आहेत त्या वचनानुसार जे अनुतापी आहेत त्यांना यथापूर्व कर। आणि हे परमदयाळू बाप्पा त्या प्रभूसाठी असे कर की यापुढे आम्ही भक्तिभावाने नीतिमत्तेने आणि निमस्त मनाने वागून तुझ्या पवित्र नावाचे गौरव करावे, आमेन। सर्व समर्थ कृपाळू प्रभू, तुमच्या सर्व पापांची क्षमा करो, तुम्हास त्यापासून मुक्त करो आणि खरा पश्चाताप करून जीवन सुधारण्यास तुम्हास अवधी देवो, आमेन। हे प्रभू आमचे ओठ तू उघड, म्हणजे आमचे मुख तुझी कीर्ती वर्णील। हे ईश्वर आमचा बचाव करण्यास धाव। हे प्रभू आम्हास सहाय्य करण्यास त्वरा कर। पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यास गौरव असो, जसे प्रारंभी होते सध्या आहे आणि सर्वदा युगानयुग होईल। प्रभूची स्तुती तुम्ही करा, प्रभूच्या नावाची स्तुती हो। आपण यावेळेस आजकरता नेमलेला जुन्या करातला प्रथम शास्त्रपाठ ऐकणार आहोत आणि आपल्या मंडळीचे सभासद सन्माननीय साठे अंकल यांना मी विनंती करतो की त्यांनी या शास्त्रपाठाचं वाचन करावं। उत्पत्ती नामक ग्रंथ याचा 32वा अध्याय वचन 22-30। उत्पत्ती नामक ग्रंथ याचा 32वा अध्याय वचन 22-30।
पनियल येथे याकोबाने केलेली झुंज. मग तो रात्रीचाच उठून आपल्या दोन्ही बायका, दोन्ही दासी, आपली 11 मुले याचबरोबर घेऊन यबोक नदीच्या उताराने पार गेला. त्याने त्यास नदी पलीकडे उतरून लाविले आणि आपले जे काही होते तेही पाठविले. याकोब एकटाच मागे राहिला. तो कोणा पुरुषाने त्याच्याशी पहाट होईपर्यंत झोंबी केली. याकोबवर आपली सरशी होत नाही हे पाहून त्याने त्याच्या जांघे स्पर्श केला. तो याकोब त्याच्याशी झोंबी करीत असता ती उखळली. मग तो म्हणाला, पहाट होत आहे, मला जाऊ दे. तो म्हणाला, तू मला आशीर्वाद दिल्या वाचून मी तुला जाऊ द्यायचा नाही. त्याने मग त्यास विचारले, तुझे नाव काय? तो म्हणाला, याकोब. त्यावर तो त्यास म्हणाला, यापुढे तुला याकोब म्हणणार नाहीत तर इस्रायल म्हणतील, कारण तू देवाशी व मनुष्याशी झगडून प्रबळ ठरला आहेस. मग याकोबाने विचारले, तुझे नाव काय ते सांग. तो म्हणाला, माझे नाव का विचारतोस? मग त्याने त्यास तसेच आशीर्वाद दिला. मग याकोबाने त्या ठिकाणचे नाव पनियल, देवाचे मुख, असे ठेवले, कारण तो म्हणाला, मी देवाचे मुख प्रत्यक्ष पाहूनही मला माझा प्राण वाचला. येथे नेमलेला शास्त्रभाग समाप्त होत आहे. यानंतर आजकरताच नेमलेला पत्राचा शास्त्रपाठ आपण ऐकूया. आणि इब्री लोकास पत्र याचा 11 अध्याय आणि त्याच्या पहिल्या वचनापासून तर 10 वचनापर्यंत आपण नेमलेला पत्राचा शास्त्रपाठ ऐकूया. इब्री लोकास पत्र याचा 11 अध्याय आणि 1-10 वचन. विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टींविषयीचा भरोसा आणि न दिसणाऱ्या गोष्टींबद्दलची खात्री आहे. विश्वासाच्या बाबतीत पूर्वजांविषयी साक्ष देण्यात आली होती. विश्वासाने आपल्याला कळते की देवाच्या शब्दाने विश्वाची रचना झाली अशी की जे दिसते ते दृश्य वस्तूंपासून झाले नाही. विश्वासाने हबेलाने कायनापेक्षा अधिक चांगला यज्ञ देवाला केला. तेने करून तो नीतिमान आहे अशी त्याच्याविषयी साक्ष देण्यात आली. ती साक्ष देवाने दानांच्या वेळी दिली आणि तो मेला असूनही त्या विश्वासाच्या द्वारे अद्याप बोलत आहे. हनोकाला मरणाचा अनुभव येऊ नये म्हणून त्याला विश्वासाने लोकांतरी नेण्यात आले आणि तो सापडला नाही, कारण त्याला देवाने लोकांतरी नेले. लोकांतर होण्यापूर्वी त्याच्याविषयी साक्ष देण्यात आली की तो देवाला संतोषवीत असे आणि विश्वासा वाचून त्याला संतोष विणे अशक्य आहे, कारण देवाजवळ जाणाऱ्याने असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणाऱ्यांना तो प्रतिफळ देणारा आहे. तोपर्यंत जे पाहण्यात आले नव्हते त्याविषयी नोहाला सूचना मिळाली आणि आदरयुक्त भयाने त्याने आपल्या कुटुंबाच्या तारणासाठी विश्वासाने तारू तयार केले. त्या विश्वासाच्या द्वारे त्याने जगाला दोषी ठरविले आणि विश्वासाने प्राप्त होणारे जे नीतिमत्व त्याचा तो वतनदार झाला. अब्रामाला पाषाण झाल्यावर जे ठिकाण त्याला वतनादाखल मिळणार होते तिकडे निघून जाण्यास तो विश्वासाने मान्य झाला आणि आपण कोठे जातो हे ठाऊक नसताही तो निघून गेला. परदेशात राहावे त्याप्रमाणे तो वचनदत्त देशात विश्वासाने जाऊन राहिला. त्याच वचनाचे सहभागी वारिस इसहाक व याकोब ह्यांच्याबरोबर डेऱ्यात त्याची वस्ती होती, कारण पाये असलेल्या व देवाने योजलेल्या व बांधलेल्या नगराची तो वाट पाहत होता. येथे पत्राच्या शास्त्रपाठाची समाप्ती होते. प्रभो तुम्हासह असो. शुभ वर्तमान, संत मतयानं लिहिलेलं शुभ वर्तमान याने 15 अध्यायामध्ये पवित्र शुभ वर्तमान लिहिले आहे आणि 21 ओवीपासून शुभ वर्तमानास प्रारंभ होतो. हे प्रभु तुला गौरव असो. नंतर येशू तेथून निघून सोर व सिदोन
यांच्या प्रांतात गेला आणि पहा त्या प्रांतातून एक कनानी बायको येऊन मोठ्याने म्हणाली, प्रभो दाविदाचे पुत्र माझवर दया करा, माझी कन्या भूताने फार पिडलेली आहे। तरी त्याने तिला काहीच उत्तर दिले नाही। तेव्हा त्याच्या शिष्यांनी जवळ येऊन त्याला विनंती केली की तिला निरोप द्या, कारण ती आमच्या मागून ओरडत येत आहे। त्याने उत्तर दिले, इस्रायलाच्या घराण्यातील हरवलेल्या मेंढराखेरीज इतर कोणाकडे मला पाठविलेले नाही। तेव्हा ती येऊन त्याच्या पाया पडून म्हणाली, प्रभूजी मला सहाय्य करा। त्याने उत्तर दिले, मुलांची भाकर घेऊन कुत्र्यास घालणे हे ठीक नव्हे। तिने म्हटले, खरे प्रभू, तरी कुत्रीही आपल्या धनाच्या मेजावरून पडलेला चोर खातात। तेव्हा येशूनं तिला उत्तर दिले, बाई तुझा विश्वास मोठा, तुझा मनोरथ सिद्धीस जावो। आणि त्याच घटकेस तिची कन्या बरी झाली। हे ख्रिस्ताचे शुभवर्तमान आहे। हे ख्रिस्ता, तुझी स्तुती असो। आपण यावेळेस प्रेषितांचा सिद्धांत संग्रह आपण यावेळेस सर्वजण मिळून म्हणूया। प्रेषितांचा सिद्धांत संग्रह। सर्व समर्थ देव जो पिता आकाश व पृथ्वी यांचा उत्पन्न करता, त्यावर मी विश्वास ठेवतो, आणि येशू ख्रिस्त त्याचा एकुलता एक पुत्र आमचा प्रभू, जो पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भरूप झाला, कुमारी मरियाईचपासून जन्मला, ज्याने पंतपिलाच्या वेळेस दुःख भोगिले, ज्याला कृषी दिले, जो मरण पावला व ज्याला पुरले, जो अधोलोकात उतरला, तिसऱ्या दिवशी मेल्ल्यामधून पुन्हा उठला, स्वर्गात चढला, आणि सर्व शक्तिमान देव जो पिता त्याच्या उजवीकडे अस्वस्थ झाला आहे। तेथून जिवंतांचा व मेलेल्यांचा न्याय करावाला जो येणार आहे, त्यावर मी विश्वास ठेवितो। पवित्र आत्मा, पवित्र सार्वत्रिक एकलेसिया, संतांची सहभागिता, पापांची क्षमा, देहाचे पुनरुत्थान आणि सनातन जीवन, याविषयी मी विश्वास धरितो। आमेन। देव बापाच्या नावाला धन्यवाद असो। अच्छा, या प्रभुवारद्वारे की गेल्या संपूर्ण सप्ताहामधून परमेश्वरानं आम्हा प्रत्येकांचं येतपर्यंत रक्षण केलेलं आहे, सहाय्य केलेलं आहे, आणि नवीन अशा आठवड्यामध्ये आम्हाला पदार्पण करून पेंटिकॉस दिनंतरच्या 16व्या प्रभुवारद्वारे आणि लॉकडाऊनच्या 27व्या प्रभुवारद्वारे आम्हाला परमेश्वराची भक्ती करण्यासाठी देवाच्या या सानिध्यामध्ये सहभागी केलेला आहे। आणि आपण सर्वजण नियमित आपल्या यूट्यूबद्वारे मोबाईलमधून जी भक्ती दर रविवारी बघता, आणि त्याबद्दल मी सर्वांचे विशेष आभार मानतो। आणि जे कोणी अद्याप ज्यांना माहीत नसेल त्यांना आपण याबद्दल माहिती द्यावी। यूट्यूबवर क्राइस्ट चर्च आपलं जे यूट्यूबमध्ये औरंग CNI क्राइस्ट चर्च हे जे काही चॅनल आहे, आणि त्याद्वारे आपण त्याला सबस्क्राईब करून त्याद्वारे या भक्तीमध्ये सहभागी होऊन आपण यामध्ये आशीर्वादित व्हावं, ही आपणाला सर्वांना एक विशेष सूचना आहे। आणि त्याद्वारे आपण त्यामधून जे काही आपणाला आवडलं असेल किंवा त्यामधून जे आपले सेवक यासाठी सेवा देत आहेत आणि बरेच श्रम घेऊन ते आपणापर्यंत ही भक्ती पोहोचवत आहे, लॉकडाऊनच्या या कठीण मागील दिवसांमधून देखील आपण घरामधून या भक्तीमध्ये सहभागी झालेला आहात, आणि म्हणून त्यांच्या उत्साहासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि त्याद्वारे आपल्या प्रतिक्रिया त्यामध्ये आपण द्याव्यात, ही प्रत्येकांना विशेष विनंती आहे, सूचना आहे। त्याचप्रमाणे जे काही देणं आहे ते देणं देखील आपले सन्मान्य चर्चचे खजिनदार सन्मान्य डॅनियल दादा अस्वले त्यांचा नंबर आणि आपल्या चर्चचा जो काही अकाउंट नंबर आपण स्क्रीनवर बघत आहात, आणि त्याद्वारे जो काही QR कोड
आपण देखील आपल्या कमिटीद्वारे तो प्राप्त करून घेतलेला आहे आपल्या चर्चद्वारे आणि त्यातून क्यू आर कोड जो आहे त्याद्वारे फोनपेद्वारे गुगल पेद्वारे आपलं जे देणं आहे दशांश आहे उपकार स्तुती आहे ते आपण त्याद्वारे देऊ शकता. खजिनदारांना फोन करून त्याद्वारे आपण माहिती प्राप्त करू शकता आणि त्यातून देखील आपण यामध्ये सहभागी व्हावं आणि आशीर्वादित व्हावं ही प्रत्येकांना विशेष विनंती आणि सूचना आहे. येणारा रविवार दिनांक 27/9/2020 नियमित भक्ती आपल्या यूट्यूबद्वारेच आदेश प्राप्त होईपर्यंत प्रसारित होईल आणि येणाऱ्या भक्तीमधून सन्माननीय रेव्हरंड एस एस बत्तीसे पाळकसाहेब याचं संचालन करून या भक्तीचं पुढारपण करणार आहे आणि त्याद्वारे देखील आपण या भक्तीमध्ये सहभागी व्हावं अशी विनंती प्रत्येकांना आहे. विवाह घोषणा. कुमार प्रवीण सुधाकर साने राहणार सातारा परिसर औरंगाबाद. कुमारी प्रीती अनिल लोखंडे राहणार भावसिंगपुरा औरंगाबाद. त्याचप्रमाणे कुमार अजय बाळासाहेब भोसले राहणार भावसिंगपुरा औरंगाबाद. कुमारी संध्या संजय साबळे राहणार भालगाव तालुका अंबड जिल्हा जालना. या उभयतांची मी पवित्रपणे विवाह घोषणा करतो. यांनी या विवाह संयुक्त होऊ नये म्हणून कोणास काही कारण अडथळा ठाऊक असल्यास त्याने तो सांगावा. गाजविण्याची ही द्वितीय म्हणजे दुसरी वेळ होय. देवबापाच्या नावाला विशेष धन्यवाद देतो आजच्या या पवित्र भक्तीद्वारे की आपल्या मराठवाडा धन प्रांताचे सन्माननीय बिशप साहेब राईट रेव्हरंड एम यू कसाब बिशप साहेब हे आज आपल्या या भक्तीमध्ये उपस्थित आहेत आणि या आठवड्यामध्ये दिनांक 16 तारखेला त्यांच्या बिशप पदाला 13 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि 14व्या वर्षामध्ये त्यांना परमेश्वरानं पदार्पण केलेलं आहे आणि त्याद्वारे 13 वर्षामधून अनेक असं मराठवाडा धरण प्रांतामधून चांगलं असं कार्य त्यांच्याद्वारे परमेश्वरानं करून घेतलेलं आहे आणि आज या विशेष भक्तीद्वारे त्यांचा सहभाग आपल्या या भक्तीमध्ये परमेश्वरानं त्यांना प्राप्त करून दिलेला आहे आणि त्यातून ख्राईस्ट चर्च या मंडळीद्वारे मी त्यांचं प्रभू येशूच्या नावात स्वागत करतो आणि आज त्यांनी जे काय आम्हाला बहुमोल आपला वेळ दिलेला आहे आपली उपस्थिती त्यांनी दिलेली आहे आणि त्याद्वारे त्यांचं जे काही अनेक असं परमेश्वरानं त्यांच्या गेल्या 13 वर्षामधून सेवा कार्य करून घेतलेलं आहे आणि आपणा सर्वांना देखील त्याबद्दल माहिती असेल आणि त्याद्वारेच त्यांचं कॉन्सिक्रेशन देखील जे दिल्ली या ठिकाणी हा विधी पवित्र विधी संपन्न झालेला 13 वर्षापूर्वी झालेला आहे आणि त्यातून देखील परमेश्वरानं त्याद्वारे त्यांना पाचारण केलेलं आहे आणि त्याद्वारेच आज मी विशेष त्यांचं स्वागत करतो आणि आज जो पवित्र मानना आमच्यासाठी त्यांनी पवित्र वचनाद्वारे जो आणलेला आहे तो देण्यासाठी मी यावेळेस त्यांना विनंती करतो. मी परमेश्वर देवबापाला मनापासून धन्यवाद देतो अशासाठी की 16 सप्टेंबर 2020 या दिवशी मी माझ्या बिशपाच्या सेवेला 13 वर्ष पूर्ण करून 14व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. परमेश्वरानं ही सेवा मला दिली त्यावेळेला मला एक वचन खास करून आठवतं आणि ते वचन आहे मत्तय 25वा अध्याय आणि 23वं वचन आणि त्या वचनात असं म्हटलेलं आहे शाबास भल्या व विश्वासू दासा तू थोडक्याविषयी विश्वासू राहिलास मी तुझी अधिकावर नेमणूक करील. ख्रिस्तात माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो गेल्या 30 वर्षाचा बिशप पदाच्या सेवेचा 13 वर्षाचा बिशप पदाच्या सेवेचा माझा अनुभव अतिशय चांगला राहिलेला आहे आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे सर्व मंडळांनी आणि मंडळातील पाळकवर्ग आणि सर्वांनी माझ्यासाठी प्रार्थना केलेल्या आहेत. धर्मप्रांताचा 3रा बिशप म्हणून माझी एकमतानं निवड करण्यात आलेली होती
आणि 2007 ते 2010 पर्यंत अतिशय कठीण असा प्रसंग होता, परंतु सर्वच मंडळांनी जे सहकार्य केलं, ज्या प्रार्थना केल्या, त्यामुळं त्यानंतर ही सेवा अधिक चांगली होऊ लागली आणि धर्म प्रांताला मला स्थिर स्थावर करता आलं, शिष्टमध्ये आणता आलं। हा केवळ देवाचा या धर्म प्रांतासाठी आणि माझ्यासाठी आशीर्वाद आहे असा मी विश्वास ठेवितो। विशेष सांगणं म्हणजे जर सेवेची सुरुवात यापासून बोलायचं झालं तर पाळकीय सेवेला जाण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती। मी पाळक व्हावं असं मला कधीच आधी वाटलं नाही, परंतु केवळ आमच्या वडिलांच्या आग्रहास्तव आणि त्यांच्या सांगण्यावरून मी ही सेवा पत्करली, कारण ते प्रार्थना करणारे व्यक्ती होते, देवावर खूप मोठा विश्वास होता आणि त्यांनी मला हे सांगितलं की मी माझं प्रथम फळ देवाच्या सेवेसाठी अर्पण करत आहे आणि म्हणून तुला ही सेवा करायची आहे, आणि जर ही सेवा केली नाही आयुष्यामध्ये कधीच सुखी होणार नाहीस। भले तो कुठल्याही मोठ्या पदावर गेला तरी मनाची शांती मात्र लाभणार नाही, आणि म्हणून मी बाकी सगळ्या गोष्टी सोडून दिल्या। या सेवेमध्ये 1977 ला मी रुजू झालो आणि त्यानंतर पाळकीय सेवा माझी झाली। पाळकीय सेवेमध्ये वेगवेगळ्या मंडळीमध्ये मला खूप चांगले अनुभव आले, खूप लोकांनी माझ्यावर प्रेम केलं आणि त्यानंतर काही वर्ष सामाजिक कार्यामध्ये कोऑर्डिनेटरची सेवा माझ्याकडून झाली, साधारणतः 7 वर्ष, आणि त्यानंतर या बिशपाच्या सेवेमध्ये आहे। आणखी 3 वर्ष माझ्यापुढं आहेत आणि या 3 वर्षामध्ये देवानं माझी संगत सोबत करावी, सर्व मंडळांनी मला सहकार्य करावं ही सर्व मंडळांकडून अपेक्षा करीतो। त्याबरोबरच माझ्यासाठी प्रार्थनेमध्ये आपण आठवण ठेवावी आणि अनेक लोक आठवण ठेवतात, त्यांचा मनापासून मी आभारी आहे। या 13 वर्षाच्या मराठवाड्यातील बिशपाच्या सेवेच्या बरोबर मला काही काळ पुणे धर्मप्रांताची सेवा करण्यासाठी साधारणतः 1 वर्ष मिळाला, त्यानंतर आता नाशिक धर्मप्रांताची सेवा करण्यासाठी देखील मला काही काळ मिळालेला आहे। तेव्हा मंडळांना नम्रतेची विनंती आहे की माझ्यासाठी आपण प्रार्थनेमध्ये आठवण करावी। चर्चेसमधून आचार्य नेहमी प्रार्थना करतात, आचार्य वर्गांना पण माझी विनंती आहे की त्यानेही प्रार्थना करावी आणि ही सेवा देव बापानं माझ्याकडून करवून घ्यावी, कारण एका गीतात म्हटलेलं आहे, तूच सेवा सांगणारा तूच करूनी घेणारा। तेव्हा त्या परमेश्वराला मी धन्यवाद देतो, आमेन। ख्रिस्तात माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांचे या ऑनलाईन भक्तीमध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावानं स्वागत करीतो। परमेश्वर देवबापाला धन्यवाद देतो की ही सुविधा त्याने आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे। या माध्यमातून आम्ही आमच्या देवाची आराधना आणि भक्ती घरात बसून करत आहोत, कारण तशी परिस्थिती सध्या जगामध्ये निर्माण झालेली आहे। गेली 27 आठवड्यापासून आमची चर्चेस प्रार्थनास्थळे सामुदायिक भक्तीसाठी बंद आहेत, ही आमच्यासाठी अतिशय दुर्दैवाची बाब आहे। तरीही जे भक्तगण असतात त्या भक्तगणांना देवापासून कोणीही दूर करू शकत नाही, कारण तो आमचा देव आहे आणि आम्ही त्याच्या कृणातील प्रजा, त्याच्या हातचा कळप आहोत। परमेश्वर देवाचे आम्हावर अनंत उपकार आहेत। गेली 6 महिन्यापासून जगामध्ये करोना या विषाणूमुळं महामारी पसरलेली आहे, अनेक लोकांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत, तरीही आम्हाला आमच्या देवानं सुरक्षित राखलेलं आहे, आमच्यासाठी ही
अतिशय जमेची बाजू, किंबहुना मी असे म्हणेल की आमच्यासाठी आशीर्वादाची बाजू आहे, आणि म्हणून त्या देवाला आम्ही धन्यवाद देतो आणि त्या देवाचे मनापासून आम्ही आभार मानतो। प्रियजन हो, गेले 6 महिने आमच्या मानसिकतेमध्ये खूप मोठा बदल घडून आलेला आहे। सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही डिप्रेशनमध्ये गेलो होतो, भीतीनं गांगरलो होतो, कुटुंबामध्ये भीतीचं वातावरण होतं, कडक लॉकडाऊनच्या अंतर्गत आम्ही होतो, परंतु हळूहळू त्या परिस्थितीमध्ये सुधारणा होऊ लागली आणि जनजीवनामध्ये पूर्वपदावर येण्यासाठी काही प्रमाणात सकारात्मक गोष्टी घडल्या आणि त्यासाठी देखील आम्ही आमच्या परमेश्वराला धन्यवाद देतो। आम्ही आमची चर्चेस उघडावीत याची अजूनही प्रतीक्षा करत आहोत, वाट पाहत आहोत, परंतु परमेश्वर आमच्या प्रार्थनेचं लवकरच आम्हाला उत्तर देईल ही आम्ही अपेक्षा करीतो आणि परमेश्वर आमची प्रार्थना ऐकल्यापासून राहणार नाही। या 6 महिन्याच्या काळामध्ये आमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, संपूर्ण जगाची सर्व दृष्टीनं हानी झालेली आहे, आर्थिक दृष्टीनं, शैक्षणिक दृष्टीनं आणि विविध स्तरावरती त्याचे दुष्परिणाम आम्हाला भोगावे लागलेले आहेत आणि त्यातून आम्हाला जावं लागलेलं आहे। सरकार देखील त्यांच्या परीने प्रयत्न करत आहे, परंतु आम्ही आमची स्वतःची या काळामध्ये काळजी घेणं आणि संरक्षण करणं ही जबाबदारी आहे आणि म्हणून मी आपणाला आवाहनही करतो की अजूनही आपण सतर्क असावं आणि आपली काळजी आम्ही घेत राहावं। देवाला धन्यवाद देऊन आमच्या नित्य प्रार्थना करून आमचं जीवन पुढे जगत असावं ही मी आपल्या सर्वांना विनंती करीत आहे। प्रियजन हो, गेल्या 6 महिन्यापासून जरी आम्ही एकत्रित येऊन भक्ती करू शकलो नाही, तरी काही माध्यम आहेत, उपकरण आहेत, त्या माध्यमातून आमची पालक मंडळी आपल्या भक्तीचं पुढारपण करते ही आनंदाची बाब आहे आणि अशा लोकांना सहकार्य करणारे काही मंडळी, तज्ज्ञ मंडळी, काही कुटुंब देवानं आम्हाला पुरवलेले आहेत, त्यांचा उपयोग या कामी आम्हाला झालेला आहे, म्हणून त्यांच्या कलागुणाबद्दल आम्ही देवाला धन्यवाद देतो आणि परमेश्वरानं त्यांना आशीर्वादित करावं अशी प्रार्थना करतो। आमच्या मंडळीतील सर्व लोक जे या क्षेत्रामध्ये आहेत त्यांना परमेश्वरानं अधिक आशीर्वादित करावं ही आम्ही प्रार्थना करतो। मंडळीक फॅमिली, तिडके फॅमिली या कुटुंबांना देवानं आशीर्वाद दिलेला आहे आणि हा आशीर्वाद वृद्धिंगत व्हावा अशीही मी प्रार्थना करतो। आजची ही भक्ती किंवा माझा उपदेश फक्त क्राइस्ट चर्च मंडळी छावणी औरंगाबाद यांच्यापुरता मर्यादित नसून सेंट फिलिप चर्चचे आचार्य, आमच्या धर्मप्रांताचे उपाध्यक्ष रेव्हरंट सुशील कुमार घुले यांनीही आम्हाला विनंती केली की बिशप साहेब, तुमचा हा उपदेश आमच्या मंडळीसाठीही असावा, आणि म्हणून मी त्यांना म्हटलं की होय, तुमच्या मंडळीसाठी देखील हा उपदेश असू शकतो आणि जे कोणी ऐकणारे आहेत त्यांनाही त्याचा लाभ घेता येतो, आणि म्हणून हा कुठल्या एका चर्चसाठी मर्यादित स्वरूपाचा उपदेश नसून सर्व ख्रिस्ती बंधू भगिनींसाठी तो आहे। याबद्दल मी देवाचे आभार मानतो आणि त्याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा अशी मी नम्रतेची विनंती करीतो। ज्या रविवारची उपासना आम्ही घेत आहोत तो रविवार पेंटेकॉस्ट नंतरचा 16वा रविवार आहे आणि 16व्या रविवारची उपासना आम्ही घेत असताना या उपासनेचा विषय जो देण्यात आलेला आहे तो हा की खंबीरपणे विश्वास धरून राहणाऱ्यांना मिळणारे पारितोषिक।
म्हणजे आमचा विश्वास खंबीर असेल तर परमेश्वर आम्हाला त्याचं बक्षीस देईल, त्याचं पारितोषिक देईल. हा विषय आजच्या भक्तीचा आहे आणि त्याच्यासाठीचे जे संबंधित शास्त्रपाठ आमच्याकडे आलेले आहेत ते स्तोत्र 4, स्तोत्र क्रमांक 4, जुन्या करणातील पाठ, उत्पत्तीचं पुस्तक 32:22-30 वचनं, इब्री कारासपत्र 11:1-10 वचनं आणि मतैकृत शुभवर्तमान 15:21-28 ही वचनं आजच्या आमच्या मननासाठी आहेत, आमच्या विचारासाठी आहेत. आणि म्हणून या वचनाकडं आम्ही आमचं लक्ष केंद्रित करीत असताना आणि त्याकडं बघत असताना, त्यावर मनन चिंतन करीत असताना, प्रथम मी इब्री लुकास पत्र हे आपल्यापुढं ठेवितो, त्याचं 11 आपल्यापुढं ठेवितो. आणि या अध्यायामध्ये विश्वास काय आहे याची संज्ञा दिलेली आहे, याची व्याख्या दिलेली आहे. आणि पहिल्या वचनामध्ये या अध्यायाच्या त्यामध्ये दिलेलं आहे, नंतर त्याचा तपशील दिलेला आहे की ज्या लोकांनी विश्वास धरला आणि त्यांना काय प्राप्त झाले, विश्वास कसा असावा आणि त्याचे परिणाम काय होतात, हे या अध्यायामध्ये अगदी सुरुवातीपासून म्हणजे उत्पत्तीपासूनचा भाग त्यामध्ये घेतलेला आहे. तो शेवटपर्यंतच्या काळापर्यंत तो भाग नेण्यात आलेला आहे आणि अशा रीतीनं लेखकाने आपले विचार त्यामध्ये मांडलेले आहेत. आणि विश्वास हा आमच्या धर्मासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, आमच्या जगण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. कारण असं म्हटलेलं आहे की देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र पाठवला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होणार नाही तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त हो. सार्वकालिक जीवन प्राप्तीसाठी येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणं अगत्याचं आहे. आणि म्हणून देवानं आमच्या उद्धाराची योजना करत असताना त्याच्या प्रिय पुत्राला म्हणजे प्रभू येशूला या जगात पाठवलं आणि त्याच्यावर जो कोणी विश्वास ठेवतो तो सार्वकालिक जिवंत राहील, सार्वकालिक जीवन त्याला मिळेल. आम्ही ज्या संकटाला तोंड देत आहोत, ज्याची आम्हाला भीती वाटते, त्याला आम्ही कोरोना म्हणतो किंवा COVID-19 म्हणतो. परंतु त्याला आम्ही घाबरत नाही व त्याच्यामुळे येणारं जे मरण आहे त्या मरणाला आम्ही घाबरतो आणि ते मरण येईल म्हणून आम्ही स्वतःला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही वेगवेगळ्या गोष्टी करीतो. परंतु मला जेवढे लोक भेटले त्यांनी मला याविषयी जे बोलले त्यांना मी हे सांगितलं की मी कोणालाही भीत नाही, कोरोनाला भीत नाही, देवाला भीतो. आणि परमेश्वराला जो कोणी पुढं ठेवतो त्याला कोणत्याही गोष्टीची भीती वाटण्याचं कारण नाही. दावीद राजा आपल्या अनुभवातून काय म्हणतो, मृत्यूछायेच्या दरीतूनही मी जात असलो तरी कसल्याही अरिष्टाला भिनार नाही कारण तू माझबरोबर आहेस. येशू ख्रिस्त या जगामध्ये आला, त्याला एक नाव देण्यात आलं आणि ते नाव इमॅन्युएल. इमॅन्युएल म्हणजे आम्हाबरोबर देव. आणि जर देव आमच्या बरोबर आहे तर आम्हाला कोणत्याही गोष्टीची भीती वाटण्याचं कारण नाही. पवित्र शास्त्रामध्ये पहिली भीती कोणाला वाटली तर ती आदामाला वाटली. आणि केव्हा वाटली, तर ज्या वेळेला आदामानं देवाचं ऐकलं नाही, आज्ञाभंग केला, त्यावेळेला त्याला भीती वाटली आणि तो लपू लागला. आणि म्हणून तो परमेश्वराला म्हणतो मला भीती वाटली. परमेश्वर त्याला म्हणतो आदामा तू कुठे आहेस, आणि तो म्हणतो की मी भ्यालो आणि लपलो. तर हे फिअर हे इन्स्टिंक्ट आहे, तो स्थायी भाव आहे मनुष्याच्या जीवनामध्ये, ते नैसर्गिक आहे. परंतु ह्या
भीतीवरती विजय होण्यासाठी जर आम्ही विश्वास राखला आणि ठेवला तर आम्ही विजयी होतो। आणि म्हणून भीतीचा विरोधी जो शब्द आहे तो आमचा विश्वास असला पाहिजे, आत्मविश्वास असला पाहिजे। आणि म्हणून अच्छा थीम मध्ये किंवा विषयामध्ये हे म्हटलेलं आहे की ज्याचा विश्वास खंबीर आहे त्याला पारितोषिक मिळेल, आणि ती गोष्ट आहे। आणि म्हणून इब्री लोकांच्या पत्रामध्ये ते क्रमवार सांगण्यात आलेलं आहे। काइन हाबेलाची गोष्ट दिली आहे, अब्राहम सारेची गोष्ट दिली आहे, इसहाक याकोबाची गोष्ट दिलेली आहे, आणि अगदी तपशील क्रमवार त्या लेखकाने दिलेला आहे। परंतु आम्ही विश्वास राखणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, आणि जो कोणी विश्वास ठेवतो तो विजयी होतो। परंतु हा विश्वास कोणावरती ठेवायचा तर आमच्या पवित्र शास्त्राने आम्हाला सांगितलेलं आहे की प्रभू येशूवर विश्वास ठेवायचा, कारण तो मुक्तिदाता आहे, कारण तो आमचा उद्धारक आहे, कारण तो आमचा देव आहे, आणि त्या देवावर आमचा विश्वास असणं अतिशय गरजेचं आहे। आणि म्हणून आम्ही जी भक्ती करतो ती विश्वासाने करतो, आमची ख्रिस्तावरील जी श्रद्धा आहे ती अटळ अशी श्रद्धा असली पाहिजे, आमच्या जीवनाच्या अंतिम क्षणापर्यंत आम्ही हा विश्वास ठेवला पाहिजे आणि तो डगमगता कामा नये। मागच्या रविवारच्या शास्त्रपाठामध्ये पेत्र पाण्यावरून चालत होता, परंतु ज्या वेळेला त्यानं समुद्राकडं पाहिलं त्यावेळेला त्याला भीती वाटली आणि तो बुडू लागला, परंतु ज्या वेळेला त्यानं येशूकडं पाहिलं त्यावेळेला त्याची भीती निघून गेली। तेव्हा आम्ही आमच्या पुढं आमच्या जीवनात आमच्या देवाला आमच्या परमेश्वराला आमच्या प्रभू येशूला ठेवणं या गोष्टीचं अगत्य आहे। आणि म्हणून प्रिय जन हो, प्रभू येशू ख्रिस्त हा आमच्या जीवनाचा केंद्र बिंदू असायला हवा। दुसरी गोष्ट शुभवर्तमानातून आम्ही ऐकतो आणि ती गोष्ट ही आहे की एक कनानी बाई प्रभू येशू ख्रिस्ताकडं येऊन त्याला आपल्या कन्येविषयी विनंती करते, कारण ती तिला भूताने पछाडलेलं होतं आणि तिला अतिशय त्रास होता। आणि म्हणून ती बाई येशूला म्हणते की अहो गुरुजी, माझवर दया करा। परंतु सुरुवातीला प्रभू येशूनं तिची विनंती मान्य केलेली नाही आणि तिला निराश केलेला आहे, आणि त्याने म्हटलेलं आहे की मला फक्त इस्रायलाच्या घराण्यातील हरवलेली मेंढर याकरता पाठवण्यात आलेलं आहे। परंतु त्या बाईचा विश्वास दांडगा आणि म्हणती तिचे शब्द हे आहेत की प्रभू हे खरं आहे, तरी पण कुत्री आपल्या धन्याच्या मेजावरून पडलेला खाली पडलेला चूर देखील टिपून घेतात, आणि तेवढी तरी आम्हाला तुम्ही स्वायत्तता द्यावी हे ती जेव्हा म्हणते तेव्हा येशूचे शब्द तो म्हणतो की बाई, तुझा विश्वास मोठा आहे आणि तुझ्या इच्छेप्रमाणे तुला प्राप्त होवो। आणि असं म्हटलेलं आहे की त्याच घटकेस तिची मुलगी बरी झाली। ही घटना सोर आणि सिदोन या प्रांतामध्ये घडलेली आहे, येशू त्या ठिकाणाहून प्रवास करत होता त्यावेळेला। परंतु येशू सोर आणि सिदोन या प्रांतामध्ये कुठून आला होता तर 15व्या अध्यायाचं पहिलं वचन, आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की तो यरुशलेमेतून आलेला होता, आणि यरुशलेमेमध्ये त्याचं आणि परुशी लोक आणि शास्त्री लोक यांच्याबरोबर मोठी चर्चा झालेली होती, मोठं संभाषण झालेलं होतं। आणि जे यहुदी नियम आहेत, कर्मट नियम आहेत, सनातनांनी पाळण्याचे जे नियम आहेत त्या संदर्भातली ती चर्चा होती, आणि येशूनं त्यांना एक नवीन गोष्ट सांगितली, आणि ती गोष्ट खाण्यापिण्याची होती, हात धुण्याची होती, शरीर विंटवळण्याची होती। येशूनं म्हटलं की जे पोटात जाते ते बाहेर पडते, परंतु जे अंतकरणात जाते ते बाहेर पडत नाही, आणि हा तो विषय होता। आणि ही मंडळी उच्चभ्रू मंडळी होती, सुशिक्षित मंडळी होती, ती नियम आणि कायदे पाळणारी मंडळी होती। ह्या मंडळीला प्रभू येशू ख्रिस्ताने या प्रकारे
उत्तरं दिलेली आहेत आणि त्या एरोशलेमेतून निघून तो सोर सिदोन प्रांतात आला की ज्या ठिकाणी त्याला ती कनानी बाई भेटली आणि तिना विश्वास ठेवला आणि ती बरी झाली. उद्देश हा आहे माझं सांगण्याचा, कारण ती बाई सर्वसामान्य बाई होती, परंतु ही मंडळी अतिशय उच्चभ्रू अशी शिकलेली मंडळी होती. त्या मंडळीला येशूला समजण्यासाठी प्रॉब्लम्स होते, ते येशूला समजून घेऊ शकत नव्हते, ते कन्फ्यूज्ड होते. परंतु ही बाई पहिल्याच वेळेला त्याच्याकडून म्हणते की अहो गुरुजी, मजवर दया करा, माझ्या मुलीला बरं करा. आणि तो विश्वास त्या सर्वसामान्य बाईचा होता, परंतु ही जी सुशिक्षित मंडळी ज्याला शास्त्री आणि परोशी म्हणतात त्या लोकांचा येशूवर अजिबात विश्वास नव्हता. आणि म्हणूनच यहोवानानं आपल्या शुभवर्तमानाची सुरुवात करत असताना पहिल्या अध्यायात असं म्हटलं की जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना त्याने देवाचे लेकरं होण्याचा अधिकार दिला. शास्त्री आणि परुषी या मंडळीनं येशूला कधीच स्वीकारलं नाही, कधीच विश्वास ठेवला नाही, उलट त्यांनी त्याचा घात केला, वधस्तंभावर त्याला धरून मारलं. आणि हा भाग आम्ही त्यामध्ये पाहतो. प्रियजन हो, आम्ही या गोष्टी पाहत असताना जुन्या करारातील शास्त्रपाठ सोडलेला आहे आणि जुन्या करारातील शास्त्रपाठ याकोबाच्या जीवनाशी संबंधित आहे. याकोब आणि आपल्याला ठाऊक आहे एसाव आणि याकोब या दोन भावांच्या मध्ये काय गोष्टी घडलेल्या होत्या. 32वा अध्याय आणि त्याच्या आधीच्या पासून तुम्ही बघा. याकोबाची खरी सुरुवात पवित्र शास्त्रामध्ये उत्पत्तीच्या 28व्या अध्यायामध्ये झालेली आहे. आणि तो प्रसंग असा होता की याकोब हा आपल्या भावाच्या भीतीनं पळून निघालेला होता आणि तो एका ठिकाणी आला, सूर्य मावळला. 28व्या अध्यायामध्ये उत्पत्तीच्या ते सांगितलेलं. त्याने एक धोंडा उशाशी घेतला, त्या रात्री तो झोपला आणि त्याला स्वप्न पडलं आणि त्याने स्वप्नात पाहिलं की एक शिडी पृथ्वीवर उभा केलेली आहे, तिचा सेंडा आकाशाला टेकलेला आहे आणि तिच्यावरून कोण उतरत आहेत, चढत आहेत, देवदूत उतरत आहेत आणि चढत आहेत. आणि पहा, त्या स्वप्नामध्ये देवानं त्याला दर्शन दिलं. 14वं वचन कोणी वाचील तर आपल्याला कळेल. उत्पत्ती 28 आणि वचन 14. तुझी संतती संख्येने पृथ्वीच्या रजांइतकी होईल. पूर्व, पश्चिम, उत्तर व दक्षिण अशा चारही दिशास तुझा विस्तार होईल आणि तुझ्या व तुझ्या संततीच्या द्वारे पृथ्वीवरील सर्व कुळे आशीर्वादित होतील. आमीन. त्याच्या आधी असं म्हटलेलं आहे की पहा, जिकडे जिकडे तू जाशील तिकडे तिकडे मी तुझ्याबरोबर असेल, असंही त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि अशा रीतीनं तो त्या ठिकाणाहून पळून जातो आणि गेल्यानंतर देवाचा सहवास त्याच्याबरोबर होता, तो आशीर्वादित झाला, त्याला त्या ठिकाणी बायका मिळाल्या, 11 लेकरं झाली, दास दासी मिळाल्या आणि मोठा लवाजमा घेऊन तो परत स्वगृही येण्याच्या रस्त्याने आहे. आपल्या पितृगृहाकडं तो येत असताना त्याला देखील भीती वाटलेली आहे आणि म्हणून त्याने एक स्ट्रॅटजी केलेली आहे, एक योजना आखलेली आहे. त्या अध्यायामध्ये जर तुम्ही ऐकाल तर तुम्हाला समजेल की त्याने त्यात काय म्हटलेलं आहे की त्यानं आपल्या बायका, आपली लेकरं, आपले दासदासी, आपले गुरेढोरे सर्व काही पुढं पाठवून दिलं आणि एकटाच तो त्या याबोक नदीच्या तीरावर पाठीमागं राहिला. त्याच्या मनामध्ये भीती होती की माझा भाऊ ज्याचा अपराध मी केलेला आहे तो मला मारणार आहे, ही भीती त्याच्या मनामध्ये होती. परंतु सत्य असं आहे की जो अपराधी असतो तो विसरत नसतो, पण ज्याचा अपराध घडलेला असतो तो विसरून जात असतो. एसाव कदाचित विसरूनही गेला होता, परंतु याच्या मनामध्ये ते सल होतं आणि म्हणून त्याने ही ती योजना आखली होती. परंतु परमेश्वर त्याच्याबरोबर होता आणि ते पुढं गेले
आणि हा पाठीमागं राहिला, रात्रीची वेळ। आणि मग असं म्हटलेलं आहे की एका अज्ञात इसमाची त्याची काय झाली, झोंबी झाली, रसलिंग ज्याला आपण म्हणतो, WWF तुम्ही पाहिलं कधी तर, हां। तर त्याच्यामध्ये आपण पाहतो किती जी त्याची झोंबी होती त्या झोंबीमध्ये त्यानं ती नेटानी केली आणि खूप वेळपर्यंत ती फाईट चालली आणि शेवटी त्याच्या जांघेला स्पर्श करून ती उखळवली असं म्हटलेलं आहे। म्हणजे याकोब जायबंदी झाला, परंतु तरीही तो जाईना आणि तो म्हणतो की तू तुझं नाव काय, आणि तो म्हणतो याकोब, आणि तो म्हणतो येथून पुढं तुझं नाव याकोब राहणार नाही तर तुला काय म्हणतील, इस्रायल म्हणतील। म्हणजे जे कोणी अशा अद्भुत प्रकारातून जातात किंवा देवाशी ज्यांचं एन्काउंटर होतं त्यांच्या नावामध्ये काय होतो, कारण ती नवी व्यक्ती बनते। जसं अब्राहम होता तो अब्राहम झाला, सारा होती ती साराय झाली, आणि जसा शाऊल होता तो पाऊल झाला, तसाच हा याकोब इस्रायल झाला। आणि त्या रात्री त्यानं तो आशीर्वाद प्राप्त करून घेतला आणि तो म्हणतो की तू मला आशीर्वाद दिल्यावाचून मी तुला जाऊ द्यायचा नाही। म्हणजे संघर्षातून मिळवलेला तो आशीर्वाद आहे, त्यासाठी संघर्ष करावा लागतो आणि आमचं जीवन हा एक संघर्ष आहे। आमच्या पुढं आलेल्या समस्या, आमच्या पुढं आलेल्या कठीण प्रसंग, आमच्या पुढं आलेले प्रश्न हा एक संघर्ष असतो आणि त्यातून आम्हाला जावं लागतं आणि मग आम्हाला तो अनुभव घ्यावा लागतो आणि जर आम्ही देवाशी विश्वासू असलो आमचा अनुभव चांगला राहतो। आणि तेच याकोबाच्या जीवनाच्या बाबतीत घडलं। आज आम्ही कोरोनाशी संघर्ष करत आहोत, या महामारीच्या काळातून आम्ही जीवन जगत आहोत, परंतु हा आमचा संघर्ष देवाला पुढे ठेवून असायला पाहिजे, त्यामध्ये आम्ही निश्चित विजयी होऊ। जग त्याच्यासाठी लसचा शोध लागावा या पाठीमागं लागलेला आहे, आमचं संरक्षण व्हावं यासाठी लागलेलं आहे, परंतु त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना करू, देवाशी आम्ही संघर्ष करू आणि देवाशी मिळून घेऊ। त्या कनानी बाईनं देखील प्रभू येशू ख्रिस्ताकडून तो आशीर्वाद मिळण्यासाठी आणि ते साध्य करण्यासाठी संघर्ष केला, तिला चिकाटी धरावी लागली, तिला नेटानं मागणी करावी लागली, तेव्हा ती यशस्वी झाली। तेव्हा आमच्या जीवनामध्ये या गोष्टी आम्ही लक्षात ठेवूया आणि परिस्थिती संघर्ष करीत राहू आणि आम्हाला, आमच्या कुटुंबाला, आमच्या समाजाला, आमच्या देशाला आणि अवघ्या जगाला देवापासून आम्ही आशीर्वाद मिळवून घेऊ। परंतु आम्ही याकोबासारखं निडर असायला पाहिजे, आणि जर तो त्या रात्री घाबरला असता, भिला असता, पळाला असता तर काहीच शक्य झालं नसतं, आणि म्हणून त्याला नवं नाव मिळालं, नवी दिशा मिळाली आणि पुढं सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी नवीन नवीन झाल्या। तेव्हा परमेश्वरानं आमच्यासाठी येणाऱ्या दिवसामध्ये एक नवीन युग द्यावं, नवीन दिवस द्यावेत आणि आमच्या जीवनाला एक वेगळी नवी कलाटणी मिळावी आणि त्यातून देवाचं गौरव आमच्याद्वारे, आमच्या श्रद्धेच्याद्वारे, म्हणजे आम्ही जो विश्वास ठेवतो त्याचं पारितोषक देवानं आम्हाला द्यावं, ही मी आपल्या सर्वांना विनंती करीतो आणि देवाच्या चरणी प्रार्थना करतो। देवबाप आम्हा सर्वांना आशीर्वाद देवो, आमची काळजी घेवो आणि या संकटातून आम्हा सर्वांना, सर्व जगाला तो मुक्त करो, त्या प्रभू येशूला आणि पिता पुत्र पवित्र आत्म्याला मी सदैव मान, महिमा, धन्यवाद आणि गौरव देतो, आमेन। थँक्यू बिशप साहेब सुंदरशा संदेशाबद्दल, की आपण अनमोल असा मानना पवित्र वचनाद्वारे आमच्यासाठी, सर्व मंडळांसाठी दिलेला आहे। मी आपले आभार मानतो आणि हीच परमेश्वरच्यांनी प्रार्थना करतो की परमेश्वर आपणा जाऊन अधिक आणि अधिक असं कार्य करून घेऊ, आपलं सर्व सहाय्य करू, आपणाला आरोग्यदायी जीवनानं आशीर्वादयुक्त ठेवू आणि सदैव तो आपला पाठी राखाव। आपण बहुमोल वेळ आम्हाला दिला, मी पुन्हा आपले आभार मानतो, धन्यवाद आपले।
आपण आपली दाने अग्रहाने सद्भावाने प्रभूला सादर करूया। यावेळेस एक स्पेशल गीत होणार आहे आणि आपल्या जे मंडळीचे सर्वर मिस्टर जस्टिन खेत्रे हे यावेळेस एक सुंदर गीत सादर करणार आहे आणि तरुण असे आमचे सर्वर आहे आणि यावेळेस ते सुंदर गीत यावेळेस सादर करतील। आपण यावेळेस आपलं जे काही अर्पण आहे, दान आहे, मला खात्री आहे, मला विश्वास आहे की आपण जे काही देणं आहे ते आपण या भक्तीद्वारे आपण परमेश्वराच्या गौरवासाठी समर्पित कराल आणि त्याद्वारे आपण हे आपलं अर्पण परमेश्वराच्या गौरवासाठी सादर करूया। देवाच्या नावाला धन्यवाद असो की त्याने आज पुन्हा एकदा गीत गाण्याची संधी दिलेली आहे। सर्वप्रथम देवाच्या नावाला मी धन्यवाद देतो की आपल्या मराठवाडा धर्मप्रांतातील आमचे बिशप साहेब सन्माननीय राईट रेव्हरंड M.U. कसब यांना आज त्यांच्या पदावर 13 वर्ष पूर्ण झालेले आहेत। खरोखर बिशप साहेबांना अभिनंदन आणि त्यांच्या सेवेबद्दल क्राइस्टचर्च तरुण संघ देवाला धन्यवाद देत आहे आणि त्यांच्या सेवेबद्दल देवाला एक गीत समर्पित करीत आहे।
थैंक यू जस्टिन, सुंदर गीत अपन सादर केलं। देव बाप तुम्हाला देखील आशीर्वाद देव आणि तुमचं ही कौटुंबिक जीवन, तुमची सेवा प्रभु अधिक आशीर्वादित करो। अपन प्रार्थना करूया। सर्व समर्थ कृपाळू दयाळू स्वर्गीय जिवंत देव बापा, पुन्हा आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो, तुला गौरव देतो, तुझे आभार मानतो की आजच्या या प्रभुवारद्वारे प्रभु की येतपर्यंत आम्हा सर्वांचं तू सहाय्य करून आमचं रक्षण केलेलं आहेस। आजच्या पवित्र भक्तीद्वारे आमच्या मराठवाडा धरण प्रांताचे सन्माननीय बिशप साहेब यांना देखील तू या ठिकाणी भक्तीमध्ये सहभागी करून प्रभु त्यांच्या करवी तुझा पवित्र मानना तू आमच्यापर्यंत पोहोचलेला आहेस। प्रभु आम्ही तुला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो, तुझे आभार मानतो आणि त्याद्वारेच प्रभु आमची पुढील वाटचाल असावी म्हणून आम्ही विश्वासामध्ये खंबीर असावं म्हणून प्रभु आम्हा प्रत्येकांचं विशेष सहाय्य कर। सध्या कठीण असा जो प्रसंग आहे, जे कठीण अशी परिस्थिती आहे आणि त्यामधून प्रभु आम्ही देखील एक त्या परिस्थितीला प्रतिकार करावा आणि त्याद्वारेच प्रभु आमच्या विश्वासामधून आम्ही परिपक्व व्हावं, आशीर्वादयुक्त व्हावं, आम्ही नवीन बनावं म्हणून तो आम्हा प्रत्येकांचं विशेष पुढील जीवनाद्वारे सहाय्य कर, हीच आम्ही प्रार्थना करतो। आज या मध्यस्थीच्या प्रार्थनेद्वारे आम्ही तुझ्याजवळ नतमस्तक होतो प्रभु आणि आमचं जे कुटुंब क्राइस्ट चर्च मंडळी, या मंडळीवर आमच्या एक्लेसीवर तुझा वर्धस्त तुझा आशीर्वाद असू दे प्रभु। आम्ही आचार्य बंधू त्याचप्रमाणे सर्व सेवक जे आहेत प्रभु, सेविका आहेत, या सर्वांद्वारे आम्ही तुला गौरव देतो। आमचे पास्टोरेट कमिटीचे सर्व सभासद याद्वारे आम्ही तुला धन्यवाद देतो प्रभु आणि या सर्वांसाठी विशेष प्रार्थना करतो। प्रत्येक सभासदांचं मार्गदर्शन करून महिला मंडळ, तरुण संघाचे सर्व लेकर तरुण तरुणी, त्याचप्रमाणे संडे स्कूलची सभा शाळेची सर्व लेकर बालकं, त्यांना घडविणारे सर्व शिक्षक, सर्व मंडळीचे लहान थोर सभासद प्रभु, या प्रत्येकांवर तुझा आशीर्वाद असू दे आणि प्रत्येकांना प्रभु तुझ्या कृपेमध्ये तू आशीर्वादयुक्त कर। सध्या कठीण परिस्थितीमधून प्रत्येकांचं तू रक्षण कर, प्रत्येकांना सुरक्षित ठेव, आरोग्यदायी जीवनाद्वारे तू त्यांना आशीर्वादयुक्त ठेव आणि वा परमेश्वरा सर्वांचा तू सांभाळ कर, हीच आम्ही तुझ्यावर विशेष आणि विशेष प्रार्थना करतो। आम्ही प्रभु या कुटुंबाद्वारे धन्यवाद देत असताना हीच प्रार्थना करतो की आमच्या मंडळीमध्ये तुझी शांती, तुझं ऐक्य, तुझं आशीर्वाद जीवन सदैव आणि सदैव असू दे। जे आजारी आहेत प्रभु, त्या भक्तगणांची आम्ही यावेळेस आठवण करतो। प्रत्येकांना तू नावानं ओळखणारा आमचा पिता आहेस आणि तू आमच्यावर आपल्या एकुलत्या एक पुत्राद्वारे प्रेम करणारा आमचा स्वर्गीय देवबाप तू आहेस। जे करुणा या आजारानं पीडित असतील, आजारी असतील, विविध अशा दुखण्यानं आजारी असतील, अशक्तपणानं प्रभु ते अशक्त असतील, अशा सर्वांसाठी आम्ही तुझ्यावर हीच प्रार्थना करतो की तुझ्या पवित्र स्पर्शाद्वारे तू त्यांना स्पर्श कर प्रभु। येशू ख्रिस्ताद्वारे तू त्यांना स्पर्श करून एक नवीन असं जीवन तू त्यांना आरोग्यदायी जीवनाद्वारे आशीर्वादित करून तुझं गौरव करून घे आणि तू त्यांना सर्वदा वा परमेश्वरा पुढील जीवनाद्वारे वाटचाल करण्यासाठी तुझ्या कृपेमध्ये तू त्यांना आशीर्वाद दे, हीच आम्ही तुझ्यावर विशेष प्रार्थना करतो। जे गेल्या सप्ताहामधून ज्यांचे वाढदिवस झाले असतील, ॲनिव्हर्सरीज झाले असतील, त्यांच्यासाठी देखील आम्ही प्रार्थना करतो, त्यांनाही तू नवीन जीवनाद्वारे वाटचाल करण्यासाठी आशीर्वादयुक्त कर आणि त्यांचंही तू मार्गदर्शन करून तुझा गौरव करून घे, हीच आम्ही प्रार्थना करतो। आम्ही यावेळेस प्रार्थना करतो आमचा मराठवाडा धरण प्रांत की प्रभु या धरण प्रांताचं नेतृत्व करण्यासाठी तू देऊ केलेले आमचे सन्माननीय बिशप साहेब राईट रेव्हरंड एम यू कसाब बिशप साहेब, त्यांचं कुटुंब, त्यांचे सर्व नातेवाईक, त्याचप्रमाणे प्रभु सर्व आमचे कमिट्यास, आमचे उपाध्यक्ष सन्माननीय, त्याचप्रमाणे आमचे सन्माननीय सेक्रेटरी सचिव, आमच्या धरण प्रांताचे सन्माननीय खजिनदार, सर्व विविध कमिट्या आणि सर्व आचार्य बंधुवर्ग, सर्व मंडळ्या, मिशनरीज, सर्व सेवक सेवक सेविका आणि सर्व लहान तो सभासद, या प्रभु सर्वांसाठी आम्ही प्रार्थना करतो। ज्या संस्था आहेत, या संस्थेचे सर्व चालक सेवक, या सर्वांसाठी आम्ही प्रार्थना करतो की वा परमेश्वरा या धरण प्रांताची दुरा वाहत असताना आमच्या सन्माननीय बिशप साहेबांचं तू विशेषरित्या सहाय्य करावं, त्यांना देखील तू आरोग्यदायी जीवनानं तू आशीर्वाद ठेवावं आणि तुझ्या कृपेमध्ये तू त्यांना देखील मार्गदर्शन करून वा परमेश्वरा तू त्यांचा सहाय्य करता व्हावा, हीच आम्ही तुझं विशेष प्रार्थना करतो। गेल्या 13 वर्षाद्वारे वा परमेश्वरा त्यांच्या जो विविध अशा माध्यमातून बिशप या सेवेद्वारे तो
सहाय्य करून ही सेवा आशीर्वादित केलेली आहेस प्रभू, आणि ही जबाबदारी तू त्यांना दिलेली आहे, आणि यातून देखील पुढे जीवनामधून वाटचाल करण्यासाठी तू त्यांना विशेष सशक्त ठेव, आणि तू त्यांचं सहाय्य कर, तुझं गौरव करून घे, हेच आम्ही तुझं विशेष प्रार्थना करतो प्रभू। आम्ही यावेळेस प्रार्थना करतो CNI चर्च ऑफ नॉर्थ इंडिया, की ज्या प्रभू CNIच्या अंतर्गत 27 असे धर्मप्रांत आहेत, आणि त्याचं नेतृत्व करीत असलेले सन्माननीय आमचे मॉडरेटर साहेब, डेप्युटी मॉडरेटर साहेब, सर्व बिशप, सर्व धर्मप्रांत आणि सर्व सेवकगण, सर्व संस्था चालक प्रभू, सर्व पालकवर्ग, मंडळातील सर्व सभासद, प्रत्येकांवर तुझा आशीर्वाद असू दे, आणि बा परमेश्वरा चर्च ऑफ नॉर्थ इंडियावर देखील तुझा वर्चस्व असू दे, आणि त्याद्वारे देखील बा परमेश्वरा या सर्व सेवकगणांचं, सर्व पुढारी गणांचं तू विशेषरित्या मार्गदर्शन करून या प्रभू सर्व सेवकांद्वारे तुझा गौरव करून घे, हेच आम्ही तुझं विशेष आणि विशेष प्रार्थना करतो प्रभू, आणि CNIवर देखील तुझा वर्चस्व असू दे। आम्ही प्रभू प्रार्थना करतो सर्व सेवकगण, सर्व डिनॉमिनेशन, सर्व संस्था चालक, सर्व पालकवर्ग, सर्व विविध अशा क्षेत्रामधून सेवा देत असलेले, स्वार्थ गाजवित असलेले सेवकगण, मिशनरीज, या सर्वांचं देखील तू सहाय्य करून मार्गदर्शन करून प्रत्येकांवर तुझा आशीर्वाद असू दे, हेच आम्ही विशेष तुझ्यावर प्रार्थना करतो प्रभू। आम्ही यावेळेस विशेष आठवण करतो आमच्या भारत देशासाठी, आमच्या भारत देशावर तुझा वर्चस्व असू दे, या देशावर प्रभू तुझा आशीर्वाद असू दे, या देशाचे सन्माननीय आमचे राष्ट्रपती, या देशाचे आमचे सन्माननीय पंतप्रधान, आमच्या या देशाचे सन्माननीय राज्यपाल, आमच्या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री, आणि प्रभू सर्व जे काही सरकार आहे, सर्व पुढारीगण आहे, या सर्वांचं तू विशेषरित्या मार्गदर्शन करून सहाय्य करून बापा परमेश्वरा विविध असे निर्णय घेण्यासाठी तू प्रत्येकांचं मार्गदर्शन करावं, सहाय्य करावं, आणि या कठीण अशा परिस्थितीमधून बापा परमेश्वरा वाटचाल करण्यासाठी त्यांनाही तू सुरक्षित आरोग्यदायी जीवनानं आशीर्वाद ठेवावं, हेच आम्ही तुझं विशेष प्रार्थना करतो। त्याचप्रमाणे प्रभू या कठीण परिस्थितीमधून जे डॉक्टर्स सेवा देणारे आहेत प्रभू, परिचारिका आहेत, सेविका आहेत, सफाई कामगार आहेत प्रभू, त्याचप्रमाणे जे आमचे पोलीस दल आहेत, सेवक जण आहे प्रभू, आर्मी आहे, जे काही मिलिटरी आहे, जवान आहे, सर्व सेवकगण, या सर्वांसाठी विशेष तुझो आग्रहाची प्रार्थना करतो की बाबा परमेश्वरा या सर्व सेवकांना देखील तू सहाय्य करून मार्गदर्शन करून त्यांनाही तुझ्या कृपेमध्ये तू त्यांनाही आशीर्वाद युक्त ठेव, आरोग्यदायी जीवनानं तू त्यांना सदैव तुझ्या छत्राखाली बा परमेश्वर सुरक्षित ठेव, आणि सर्वांचं तू मार्गदर्शन करून बा परमेश्वरा सर्वांचा तू पाठीराखा हो, हीच आम्ही तुझो विशेष आग्रहाची प्रार्थना करतो। आणि हा करोना व्हायरस लवकरात लवकर तू नष्ट कर प्रभू परमेश्वरा, करोना व्हायरससाठी जे लस काढण्यासाठी जे प्रयत्न चालू आहेत त्या प्रयत्नांना तू यश दे, त्यांचे सर्व सेवकांचं सहाय्य कर, मार्ग तू आशीर्वादित कर, आणि प्रभू तुझं गौरव त्याही कार्याद्वारे तू करून घे, हीच आम्ही प्रार्थना करतो, कारण तू सर्व काही निर्माण करता आहेस प्रभू। या सेवेसाठी प्रभू जे सेवा देणारे आमचे सन्माननीय तिडकेदादा, त्यांचं कुटुंब, त्याचप्रमाणे मंडलिक परिवार, जी लेकरं आहेत प्रभू, या परिवारांना देखील तू आशीर्वाद युक्त कर, आणि प्रभू त्यांच्या सर्व सेवेवर, त्यांच्याही कौटुंबिक जीवनावर तू सदैव तुझ्या आशीर्वादानं तू आशीर्वादित ठेव, आणि त्यांचे पुढील मार्ग तू आशीर्वादित करून तुझा गौरव करून घे, हेच आम्ही तुझ्यावर विशेष प्रार्थना करतो। पुढे सर्व वेळेद्वारे आम्हा सर्वांचं तू सहाय्य कर, आमच्यातून काही चुकलं असेल त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो, आम्हाला तू क्षमा कर, ज्या या भक्तिप्रसंगी ज्या भक्तगणाने जी काही अर्पण तुझ्या कार्यासाठी, तुझ्या गौरवासाठी, तुझ्या सेवेसाठी अर्पिलेलं आहे, या दानांचा तू स्वीकार कर, यावर तुझा आशीर्वाद पाठव, योग्य अशा कार्यासाठी याचा उपयोग होऊ दे, आणि प्रत्येकांच्या कौटुंबिक जीवनात कमाई तू त्यांना बरकत देऊन त्यांना आशीर्वाद युक्त कर, हेच आम्ही प्रार्थना करतो। पुढे सर्व वेळेद्वारे आम्ही सर्व तुझ्या अति स्वाधीन आहोत, मान महिमा गौरव आम्ही तुला देतो, आमचा मध्यस्थ तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याची आज गोड आणि प्रिय नावाने मागतो, म्हणून तो ऐक, आमेन। हे आमच्या स्वर्गातील बापा, तुझे नाम पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येऊ, जसे स्वर्गात तसेच पृथ्वीवरही, तुझ्या इच्छेप्रमाणे हो, आमची रोजची भाकर आज आम्हास दे, आणि जशी आम्ही आमच्या अपराधांची क्षमा करतो तशीच तू आमच्या अपराधांची क्षमा कर, आणि आम्हास परीक्षेत आणू नकोस, तर आम्हास वाईटापासून सोडव, कारण की राज्य, सामर्थ्य आणि गौरव हे सर्व काळ तुझीच आहेत, आमेन। सर्व बुद्धे सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवानं दिलेली शांती तुमची अंतःकरणे व मने देवाच्या आणि त्याचा पुत्र येशू ख्रिस्त आपला प्रभू याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो, आणि सर्व समर्थ देव पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा याचा आशीर्वाद तुम्हावर असो, आणि सदा सर्वदा तुम्हासह राहो, आमेन।
सगळ्यांना सलाम, आपापली काळजी घ्या, सुरक्षित रहा आणि लवकर हा कोरोना व्हायरस नष्ट व्हावा म्हणून प्रत्येकाने प्रार्थना करावी आणि त्याद्वारे आपण देवाचं सामर्थ्य प्राप्त करावं ही प्रत्येकाने विनंती आहे. देवा प्रत्येकांना आशीर्वाद देऊ. थँक्यू.